मित्रांनो, जसं मी बोललो होतो की अंबरनाथच्या जेव्हा लाईट चालू होतील तेव्हा मी हा व्लॉग स्टार्ट करीन. आज तो दिवस आला आहे 22 जानेवारी. आज राम मंदिराचं उद्घाटन झालं आहे. उद्घाटन पण नाही बोलू शकत, प्राण प्रतिष्ठान झालं आज राम मंदिराचं. त्यानिमित्ताने अंबरनाथमध्ये रोषणाई केलेली आहे. तुम्ही बघू शकता की कसं वातावरण झालेलं आहे. किती ऑसम आणि किती क्लासिक व्ह्यू वाटतो आहे. फुल झुंबरमधून चाललो आहे असं वाटते. वरती झुंबरच लावलं आहे असं वाटतं आहे. आपण एकदा मरीन ड्राईव्हचा व्ह्यू बघून येऊया. तो ये है हमारा मरीन ड्राइव. मरीन ड्राईव्हचा व्ह्यू बघून घ्यावा. अंबरनाथच्या मरीन ड्राईव्हचा व्ह्यू रात्रीचा कसा वाटतं या रोषणाईमध्ये. किती क्लासिक आणि एक वेगळंच वाटतं आहे. आणि तुम्हाला अजून एक मॅजिकल व्ह्यू दाखवायचा आहे, जाताना दाखवेन. आपण जस्ट चाललो आहेत या मरीन ड्राईव्हच्या एंड पॉईंटला. एंड पॉईंटवरनं यू टर्न मारू आणि यू टर्न मारून मी तुम्हाला दाखवेन की कसा व्ह्यू आहे तो. कॅन सी द मॅजिकल व्ह्यू. वाव, आज अंबरनाथ एकदम उठून दिसते. उठून निशब्द झालो आहे मी. एवढं सुंदर आहे आमचं अंबरनाथ आज बघतोय मी. खरंच आज दिवाळी असल्यासारखं फील होत आहे ही रोषणाई बघून. तुम्हाला अजून एक मॅजिकल व्ह्यू दाखवतो थोड्याच वेळात. त्या पॉईंटला बघा. हो, म्हणजे जे स्क्रीन लावले आहे क्लासिक राम मंदिर, वरती राम धनुष्य बाण आणि जो क्लासिक व्ह्यू वाटतो आहे कडक कडक. अगेन आपण झुंबरमध्ये घुसूया आपल्या अंबरनाथच्या. यार, जन्नतमध्ये प्रवेश केल्यासारखं वाटतंय. जन्नत. एखाद्या सोनाराच्या दुकानात कशी लाइटिंग लावलेली असते आणि आजूबाजूला सोनं असतं तसंच वाटतंय अगदी. सोनेरी सोनेरी. आणि अंबरनाथचे हे सोनेरी क्षण. यस, इकडे गर्दी नाही आहे. शिव मंदिरला कसं सजवलं आहे ते बघून येऊया. क्या यार, कितना सही लग रहा है. असं वाटतं की झालर लावली आहे सोन्याची, ती चमकते. वाव वाव. रोषणाई बघा. आणि आमची वालधुनी नदी सजलेली आहे. शिवमंदिराच्या आतमध्ये आलो आहे आणि व्ह्यू बघा. जुनी गुफा अंबरनाथची. या पॉईंटपासून अंबरनाथ कसं दिसतं बघा. सॉरी, या पॉईंटपासून शिवमंदिर कसं दिसतं ते बघूया.
तर आता झालं आहे पूर्ण दर्शन पण नाही, जरा फक्त शूट करून झालं लाईटिंगचं. तर अंबरनाथ बघा कसं सुंदर दिसतं. तर मला सौभाग्य लाभलं आहे की मी इकडेच राहतो अंबरनाथमध्ये, आणि जस्ट बघा किती सुंदर आणि स्टनिंग व्ह्यू आहे. जस्ट माझ्या घरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि किती भारी ना, क्लासिक. आणि बॅक साईडलाच हे आहे शिव मंदिर, वालधुनी नदी, तिकडे लाईटिंग चालू आहे, शो चालू आहे थोडासा जस्ट. आणि शूट तर तुम्ही बघितलं असेल. आता झालं आहे, आजचा दिवस संपला आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की शूट काढेन जसं, किंवा जसं टाईम भेटेल तसं काढेन, तसं काढलं आहे. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. जे काय असेल ते बघूया, कुठे काय कसा शूट असेल किंवा कोणता कन्सेप्ट असेल किंवा कोणता टॉपिक असेल त्याच्यामध्ये भेटूया. आजच्यासाठी चला बाय बाय, भेटूया नंतर. जाणार आहे, इकडे पण LED बसवलं, क्लासिक वाटतं.